हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सूर्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळी कामं वगैरे आवरून घरी जाते. आज आहे 5वी माळ. तुम्ही गरबा खेळायला वगैरे जाताय की नाही? मी तर अजूनपर्यंत गेली नाही आहे. 5 दिवस झाले तरी. पहिल्या दिवशी कोण नसतं म्हणून नाही गेली. दुसऱ्या दिवशी कामात होती म्हणून नाही गेली. आणि तिसऱ्या दिवशी आम्ही बाहेर गेलेलो. महिलांचा कार्यक्रम होता तिकडे. तर त्याच्यातच घरी यायला झाले 10:30. तोपर्यंत गरबा काही संपला. आणि काल जाईन म्हटलं तर नेमका गरबाच्या टायमाला पाऊस होता. म्हणजे अगदी चमकत होतं एवढा पाऊस. त्यामुळे गरबा उशिरा झाला. मग मी गेलीच नाही. आज बघूया जायला मिळते की नाही. जाईन नक्कीच. बघू कसं काय ते. पहिला आधी घरी जाऊया. उशीर झालाय जरा कामं उरकेपर्यंत. आज जरा ना उठलो पण आम्ही लेट थोडं. त्यामुळे कामाला पण लेट झाला. तर आता काय जाऊन जेवणच करायचं, दुसरं काही नाही. चला मग निघूया. माऊ आमची काही घरात नाही. माऊ गेली आहे फिरायला. कधी येईल तेव्हा येईल. आजचा रंग पण आहे पांढरा. त्यासाठी पांढरा ड्रेस घातलाय. ब्लॅक अँड व्हाईट असं केलंय. आता संध्याकाळी गरब्याला बघूया. साडीच नेसेन, ड्रेसवर नाही जाणार. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आज पाऊस नाही यायला पाहिजे. आणि पुढे जाऊन सर्वात आधी म्हणजे गेट उघडायचं काम आलं. तर घरी आले इकडे. पहिली देवपूजा करून घेते. आज 5वी माळ, तर 5वी माळ लागलेली आहे. आणि आज सोमवार आहे तर लाईट पण गेली म्हणून काळो दिसतोय. तर आता मी जेवणाला सुरुवात करते. ते सर्व कटिंग करून ठेवलेलं आहे. इकडे नैवेद्य दाखवून झालेला आहे. मराठी शाळा. आणि आम्ही शाळेत आलो होतो बाईंना भेटायला जरा. कारण की ते मला मुली पुजायच्या आहेत ना, कन्या. त्यासाठी मुली बघायला. पण आता असं झालंय ना की म्हणजे शाळेतून डायरेक्ट पाठवत नाही. ते बरोबरच आहे, कारण की आता जबाबदारी पण भरपूर वाढलेली आहे. बाहेर काय काय गोष्टी घडतात. त्यामुळे पालकांच्या परमिशन शिवाय असं डायरेक्ट पाठवत नाही. तसं तर घर आमचं इकडेच आहे आणि पाठी शाळा आहे. पण कितीही जवळ असलं 2 मिनिटावर तरी सुद्धा रिस्क ते घेत नाही. ते चांगलीच गोष्ट आहे. पण आम्ही आपलं असं विचारायला आलो होतो की कोण कोण मुली आहेत का. तर आता कशा मुली समजत नाहीत, लहान मोठ्या वगैरे ना, अशा पटकन कळत नाहीत. त्यामुळे मग आम्ही डायरेक्ट इथे बाईंना भेटायला आलो होतो. पण ठीक आहे, आता ह्यांच्या जे ओळखीचे ह्यांचे मित्र आहेत त्यांच्याच मुली बघूया. जेवढ्या भेटतील तेवढ्या. कमी भेटल्या तर काय मग डबलच जायच्या ना आपण. असं करायचं. तर आता उद्या मी करायचं ठरवलंय. बघू. तर चला घरी जाऊया आता. आई बनवते भाकरी. माझं तर नैवेद्य दाखवून मी बाहेर आली. आणि इथे असं पाठीमागेचं परिसर बघा सगळं. आणि हे पोस्ट आहे, अगदी आमच्या घराच्या बाजूलाच आहे. घर तिकडेच आहे पलीकडे. इथून पाठीमागची साईड इथून दिसते. पोस्टाच्या बाजूला आमचं घर आणि इथेच पाठी शाळा. तर आता लंच टाइम झालाय मुलांचा आणि शिक्षकांचा पण.
माझी बहीण खाना सोडी जाईल ना पात्रे पात्र ओढायला मी ते म्हणते आली होती मी पाया पडायला काळेश्वरीच्या. तसं तर मी पहिल्यांदाच आली आहे, म्हणजे 4-5 दिवस सुयोग तर रोजच येतात कारण मला नैवेद्य बनवायचं असतं म्हणून. पण ओटी भरायला मी येणार आहे उद्या, वेगळी अशी साडी वगैरे नेसून. आता मी आपलं बाहेर इथे शाळेत आलेली, तर म्हटलं जाऊन येऊया. आलो आहोत घरी आणि लाईट पण नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे लाईटचा. सकाळपासून गेलेली आहे, तर त्यामुळे काय तर झोप येणार नाही. येताना साडी आणली आहे कारण आज संध्याकाळी नेसायची आहे म्हणून. आता ते सर्व चेक करूया, ब्लाऊज वगैरे, कारण एकदा शिवून कपाटात ठेवतो ना तर कधीच्या काळाने मग नेसतो, त्याच्यामुळे मग ब्लाऊज वगैरे होईल लूज होईल काय माहिती नाही पडत, ते परत चेक करायला लागतो साडी नेसायच्या टायमाला. आणि इथे आम्ही ना पालाभाजीचं बियाणं सुकत घातलंय. हे बघा, पालाभाजीचं जे तुरे आलेले ना त्याचे ते बियाणं तयार होतं, ते आम्ही असं सुकत घातले. आणि सुकल्यानंतर हे काळं काळं जे दिसतंय ते बी आहे, ते नंतर पाखडून वगैरे घ्यायचं आणि मग पेरायचं. तर ते पाखडू वगैरे आणि जेव्हा पेरू तेव्हा ती सगळी प्रोसेस आम्ही तुम्हाला नक्की दाखवू व्हिडिओद्वारे. माऊ आली, माऊ काय ती मला असं वाटतं की ती ड्युटी करायला जाते वाटतं दिवसभराची. जी सकाळी जाते ना ती फक्त घरात झोपण्यासाठी येते, रात्री कुठे जाते कोणाकडे काय खाते पिते काहीच माहिती नाही. इकडे तरी जरा विंडो ओपन झाल्यावर वारा लागतो, पण खाली खूप गरम होतं ना. सगळं पॅक आहे ना, बाजूने बिल्डिंग म्हणजे घर आहे, बिल्डिंग आहे म्हणजे ते पंचायतीची वगैरे, आणि एक साईडला हॉटेल्स आहे, त्यामुळे सगळं ना असं पूर्ण पॅक होऊन जातं आणि घरात गरम होतं भरपूर. पण इकडे नाही, इकडे थोडं तरी बरं वाटतंय. माऊ खेळते का बॉलनी, कॅच पकडते बघ. अरे बघा चुकली कॅच तुझी. माऊ कॅच पकडते आमची, बॉलनी कसा पकडते. माझ्याकडे नको बघू, तिकडे बघ. नका लावून लावून टाकेल फाडून सर्व ना. चावता येत नाही तिला, ते पकडता येत नाही. तात बघ कशी माऊची सुळे एकदम. तोंड बघ खेळ त्या बॉल बरोबर माऊ. इकडे आता आपलं दूध टाकून झालंय डेअरीमध्ये, आणि हा इथे ओंकार आहे, तो दूध घेतो डेअरीमध्ये. आणि आमचे मॅनेजर आहे डेअरीचे, सोनू शेठ. आणि इकडे बाजूलाच बघा भात कापतायत, भात कापणी चालू. 2 दिवस पाऊस जरा थांबला आहे, त्याच्यामुळे लोक आता भात कापायला सुरुवात केली. काकी काकी भात कापते काय नाही, असं तुम्हाला जरा इकडे भात कापताय. तयार झाले ना भाऊ. फक्त हे सुकायला आता किती वेळ जाईल हे पाती. 2 दिवस लागतील ना उन्हामध्ये.
वगैरे झालंय, गरबा खेळून आलो, त्याच्यानंतर जेवलो, कामं सगळे आवरली आणि आता जायचंय परत टिपऱ्या बघायला. म्हणजे टिपरी नृत्य आहे जंगलवाडीतलं, म्हणजे गावातलं दुसऱ्या. तर ते नृत्य ते बघण्यासाठी जायचं आहे. तर थोडंफार शूट करून मी दाखवेन तुम्हाला. सुयोग गेलेत वरती, कारण की माऊ आहे तर तिला भात थोडासा घेऊन गेलेत खाण्यासाठी. मग येतील ते खाली. भाऊ आणि हे दोघं पण गेले. तर मी इथे थांबली आहे, कारण मला परत रात्रीचं जाये करायला नको म्हणून. Yeah.